हे थालीपीठचं भाजणी पीठ आहे. आपण हे मिक्स करून घेऊया आता. या मित्रांनो, कांदा टोमॅटो चिरून बारीक केलेले ह्यात टाकूया. सगळं कोथिंबीर पण टाकून घेऊया आत्ताच. मिरच्या तसेच हे सगळं एक मिश्रण करून घ्यायचं आहे आपण आता. कढीपत्ताही घालून घेऊया तसंच. चला, गरम मसाला, चवीनुसार मीठ, जिरे, बाजारात उपलब्ध असते तेच आपण वापरतोय. सगळं एकजीव. थालीपीठसाठी गोळा करून घ्यायचा आहे. हा गोळा मध्ये ठेवून ह्याला असं सहीकडनं असं पाणी लावून गोळा करून घ्यायचा आहे. पूर्ण असा गोल गोल. तसं जाळीदार आपलं थालीपीठ झालेलं आहे. ते चुलीवरचं बघू शकताय धूर खात कसं होतंय. हे आपलं थालीपीठ तयार झाले. टेस्ट करून बघूया मित्रांनो. कडक असं थालीपीठ झालेलं आपलं मित्रांनो.